राज्य का एक सुख नहीं हो मैंने भाऊजी मैंने फार वाइट झाले भाऊजी का एक सुख नहीं आ तीस बाया या घरात येऊक बगे होती तिना काय काय त्रास दिल्यान काय सांगू तुमका हात जोडते मी या सगळ्या सून यांका बाहेर काढा भाऊजी तुमका माहित आहे ना ती बाई कशी होती ती सांगा पोलिसांका तिच्यामुळे या घरान काय काय सोसल्यान ता आता या घरावर काही एक योग नको हात जोडते अरे काय बघतास चालो संपलो खेळ तिच्या 13व्याचा कुठे जेवण घालता काय बघा निघा सांग ती तिच्या कर्मान मेली सांग थांबवाण नाही ठीक आहे तुम्ही म्हणताय तसं आपण समजूया पाटणकर बाई त्यांच्या कर्मानं गेली पण त्यांनी गळफास कुठे लावून घेतला अण्णानाईकांच्या वाड्यासमोर आता हे असं का घडलं याला जबाबदार कोण हे सगळं शोधण्याची जबाबदारी आमची आता प्रत्येकाची कर्म तर कळतीलच आणि प्रत्येकाच्या कर्मानुसार न्यायनिवाडा पण केला जाईल अण्णानाईक हे घडलं तेव्हा कोण कोण होतं घरात हे घडलं तेव्हा कोण कोण होतं घरात नाना हे घराच्या देवान जेवढा सांभाळूचा तेवढा सांभाळल्यान या घरात या घर टिकूसाठी सगळा केल्यान पण आता या घराची कर्मा फिरून येतील नाही वाचू शकणे मी यांनी केलेली पापा बघले मी आणि निमून बसले हो आणि आता ती चूक भारी पडत माका नाना आज परत नेने भाऊजी यांना वाचवी दिले पण आज त्यांच्या पण नजरेत विश्वास दिसणार नाही ते पण हतबल झाले होते तेव्हा रवण आता काय दिवस येले रे बाहेर पोलिसांचं घेरो पडलेलो असा काय करू मी काय करू स्वामिनी तुमचाच भरोसा असा आता तुमचाच भरोसा असा बाकी कोण काय करू शकणार नाही सगळा संपतीला नाना सगळा संपतीला सगळा संपतीला जाणू घ्या मॅडम आतमध्ये जाणी इंदूमती नाईकना घेऊन या काय चाललं माझ्या परवानगीशिवाय माझ्या वाड्यात कसा येऊ शकता खाली बाहेर इन्स्पेक्टर सगळा तुमका भारी पडत हा धन्य साहेब
तुमच्या मित्राला समजावा, त्यांचे मित्र म्हणून समजावा, त्यांचे वकील म्हणून समजावा. आणि ते नाहीच समजून घेणार असतील ना तर आम्हाला कायद्याच्या भाषेत समजावावं लागेल. आम्हाला आमचं काम करू द्या. अण्णा साळुंखे मॅडम, नातवाच्या जन्माचो आनंद पण साजरो करू केलो नाही. कैदाशनी सगळा हिसकावून घेतल्या, सगळा हिसकावून घेतल्या. चला. काय झाला? सगळं कळेल. चला. ती जाऊची ना सूर हयास रावतली ती. सोडा माका. काय चाललेला आया? त्या बायामुळे आमका किती त्रास. तिच्या जीवानी शिती गेली, आमचो जीव किती घेतात तुम्ही? राम काय या सगळा? अण्णा नाही, तुम्ही आणि तुमच्या पत्नीच्या उपस्थितीमध्ये पाटणकर बाईने गळफास लावून घेतलाय. तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये यावं लागेल. या होऊचा नाही. अण्णा नायकाच्या बायले खातक धरून पोलीस स्टेशनात कसा घेऊन जाऊ शकतास? अण्णा नाही, आम्ही काय करायचं आणि काय नाही करायचं हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. आमची कर्तव्य आणि आमची जबाबदारी आम्हाला चांगली कळते. चला. हो, मी पाया पडते तुमच्या. तिका जीव देऊचा होता, तिनं दिल्या. तिच्या सट्टापाई सगळा झालेला हा. या जाताना पण अवधसा हा आमका माझ्या घरात संकटात टाकून गेली. आमची काही एक चूक नाही. हो, चूक कोणाची आहे ते लवकरच कळेल. हौजी तुम्ही तरी सांगा का. भाऊजी तुम्ही किती काय बोललास नाही. अहो ती बाई कशी होती माहित आहे ना तुमका. अहो या घरात येऊन तिका सगळा स्वतःच्या ताब्यात घेऊचा होता, लुटूचा होता. अहो तसे अगो जाताना पण घोर लावून गेलीस तू. तुका कधी शांती नाही मिळूची गो, नाही मिळूची शांती तुका. ए गप्राव, नेने अण्णा तू हो पुढं. मी बघतो यातून काही मार्ग काढता येतो का, पण तू मात्र आता विरोध करू नको आणि वहिनींना सांभाळून घे. साळुंखे मॅडम. साहेब पाया पडते मी तुमच्या. या घरातली सून बाळण झालेली असा, नातवाचं तोंड पण नाही बघू मी. अगो काय केलं त्या घराचा? नातवाच्या जन्माचा आनंद पण नाही घेऊ दिलं. चला साळुंखे मॅडम, इंदुमती नाईक ना घेऊन या. Thank you.
नाता नाता आहेस रे बाबा. हा बघ ह्या सगळ्यात दत्ताक सांग, पण दत्ताक सांग तरी तर काय बोला नको म्हणा. माई तुमका काय नाही तर हांडू आम्ही जाऊन येतो. हा हा घराकडे लक्ष दे. हा नानांकडे बस. हा आमशील ना नानन वांगडा थांबणार थांबणार. हा घराकडे लक्ष दे. हा येतो आम्ही. ये ना. येणार माई येणार अण्णा येणार माई येणार अण्णा येणार येणार थांबणार मी. बया जाऊ नायसू सरस रोवतेली ती हात येऊ बघता जाऊ नाया ती येणार येणार माई येणार अण्णा येणार घेऊन गेलेत ना त्यांका गाडीतून घेऊन गेले गाडीतून. हा भया गेली नाया तर राजा दुबिया आत येती. कोण आत येऊ बघता ती आत येऊ बघता. नाही येणार नाही येणार माईन मका सांगितलं ना मी नाही कोणाक योग देणार. येतली नाही नाही येणार. बया जाऊ नायसू सरस रोवतेली ती शेवटी बापाचं घडोय भरलोच. वच्चे बरोबर काय काय केल्याने या ना सगळ्यांका भुगूचा लागतला. माका नाही वाटणार अण्णा परत सुटान येत म्हणा. बरोबर बोलल पण काय म्हणा अण्णामुळे ना हिंदू वैनिक मात्र फुकटचो त्रास. खरा जा रे चल जाऊया. एक मिनिट आणून नाही तुम्ही बस बस. बर नेमकं काय झालं होतं आता. एक मिनिट आणून नाही त्यांना बोल बोला साहेब. विश्वास ठेवा माझ्यावर ती बाई आमका लई त्रास देई होती. नाही ना तर सांगून आमच्या घरात येऊक बघी होती. हेंका जाळ्यात अडकवून लुबाडू बोला बोला पुढे बोला. सगळ्या लुबाडूक बघी होती. अहो ते का दागिने पैसे सगळ्या वाया होता. त्याच्याकडे जे दागिने होते ना त्यांच्याकडसूनच घेतले ना तिना. जी बाई आपल्या भावाशी प्रामाणिक राहिली नाही ती बाई कशी असतली हेच विचार करा. यांचा फक्त एवढाच चुकला की ह्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवलो पण सगळं डाव दिसत होत. हा आणि काय वाईट नाही असं म्हटल्यावर हिंदूमती नाही करडू नका. साळुंके मॅडम पाणी देताना घ्या पाणी घ्या.
बर पाटणकर बाई आधी वेगळ्या ठिकाणी राहत होत्या बरोबर इंदू झाला तुझा ठेव हा तर मी विचारलं होतं पाटणकर बाई आधी वेगळ्या ठिकाणी राहत होत्या बरोबर मग नंतर तुमच्या घरासमोर कशा काय राहायला आल्या यो प्रश्न तुम्ही पाटणकर बाईक विचारू काय होता अण्णा नाही तुमचं सुद्धा त्यांच्या घरी येणं जाणं होतं आम्ही सुद्धा तुम्हाला एक दोनदा पाहिलं त्यांच्या घरी तेव्हा पाटणकर घरी नव्हते बरोबर आणि यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला त्यांनी जाळ्यात अडकवलं पण अण्णा नाईकांचा धाक बघता त्यांना कुणी सहजासहजी जाळ्यात अडकवेल असं वाटत नाही बरोबर ना त्यानंतर तुमच्याकडून त्यांनी पैसे घेतले दागिने घेतले तुमच्या घरासमोर राहायला आल्या एवढंच नव्हे तर तुमच्या घरावर त्या हक्कही सांगायला लागल्या या सगळ्याला तुम्ही सुद्धा अण्णा कारणीभूत आहात साहेब काय बोलताय माफ करा मी चौकशी दरम्यान आलोय तुमच्याकडे पाटणकर बाईंनी वाड्यासमोर गळफास लावून घेतला म्हणून पाटणकर बाईंच्या मृत्यूला अण्णा जबाबदार आहेत असा तुम्ही थेट आरोप करू शकत नाही त्यावेळी एखादा पुरावा सापडला नाही किंवा मृत्यू संदर्भात पत्रही नाही पण असं काहीतरी विचित्र घडणार आहे याची मला शंका होती आणि म्हणूनच मी पाटणकर बाईंचा जीव वाचावा म्हणून तुमच्याकडे मदत मागायला आलो होतो पण यात यांचा काही दोष नाही आहे वैनींकडे बघा या माऊलीने त्या बाईसाठी काय काय केलंय तिच्या सगळ्या चुकावर पांघरून घालून पाटणकर बाईकडे माणुसकीच्या नजरेने पाहिलं त्या नजरेत तुम्हाला गुन्हा दिसतो तो डोळ्यात सूड नाही हो तिच्या यातना आहेत यातना मी तुमच्या तपासाच्या आड येणार नाही कायदा मलाही कळतो पण नाण्याला एखादी दुसरी बाजू असते समजून घे साहेब मृताची साडी मृताचे दागिने मंगळसूत्र आणि मृताकडे एक चिठ्ठी मिळाली चालू घ्या मॅडम हे सगळं घेऊन या इकडे मी कुमुदिनी पाटणकर माझं माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम होतं पण अचानक त्यांच्या जाण्याने माझा आधार निघून गेलाय हे गेल्यापासून आर्थिक संकट आली आणि मला एकटीला हे सगळं सहन झालं नाही आयुष्याला कंटाळली आहे अण्णांनी खूप केलं माझ्यासाठी अजून किती हात पसरणार माझ्या मुलीचं जे काय होईल ते होईल माझ्या मृत्यू मागे कोणालाही जबाबदार धरू नये माझ्या दागिन्यांचा माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी आणि भवितव्यासाठी उपयोग करावा इंदुताईंना निरोप द्या माझ्या मुलीचा त्यांनी आईसारखा सांभाळ करावा कुमुदिनी कमलाकर पाटणकर साहेब मला वाटत पाटणकर बाईंच्या आत्महत्येला अण्णा नाईक जबाबदार नाहीत